सरीच्या सारीत किती सजून गजुना, किती सजून गजुना. Till I get up, time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. सर्वात पहिले तुम्हाला काइनमास्टर ॲप ओपन करायचा, त्याच्यानंतर प्लसवाला आयकॉनला क्लिक करून 1x1 रेशो सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर जी आपली इमेज आहे ती ॲड करून घ्यायची आहे. मी इमेज ॲड करून घेतो. इमेज ॲड केल्यानंतर त्या इमेजला या रिसाईज ऑप्शन बरोबर करून घ्यायचा आहे. त्या इमेजला असं काही सेट करून घ्यायचं आहे. इमेज सेट झाल्यानं लाईक करून इमेजला ट्रिम करून घ्यायचं आहे. जितकं आपलं सांगायचं तुम्हाला 20 सेकंदाचा आहे. इमेजला ट्रिम करून झाल्याने तुम्हाला इमेजवर जाऊन डुप्लिकेट ॲज लेअर्सला ऑप्शनला क्लिक करून इमेज अशी काही इमेज येईल. त्याच्यानंतर तुम्हाला या इमेजला क्रॉपिंग करून घ्यायचं आहे. इमेज क्रॉपिंग झाल्यानं तुम्हाला या इमेजला पण सेव्ह म्हणजे रिसाईज करून घ्यायचं आहे. इमेजला रिसाईज केल्याने तुम्हाला जायचं आहे लेअरमध्ये जाऊन इफेक्टवर जायचं आहे. तुम्हाला आपल्या बेसिक इफेक्टमध्ये जाऊन ग्लॅझर ब्लरमध्ये फर्स्टवाला आयकॉनला क्लिक करून याला पण व्हिडिओ एंडपर्यंत ट्रिम करून घ्यायचं आहे. हे ट्रिम करून झाल्याने तुम्हाला आपली जी डुप्लिकेट आहे लेअरवर त्याला सिलेक्ट करून याला रिंग टू फ्रंट करून घ्यायचं आहे. ते फ्रंट करून झाल्याने तुम्हाला मागे काय ब्लर झालेली दिसेल. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ती ग्रीन स्क्रीन जे आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, ते ॲड करून घ्यायचं आहे. त्याला असं काही सेट करून घ्यायचं आहे. ती ॲड केल्याने त्याला बेंडिंग टू स्क्रीन करून घ्यायचं आहे. ती स्क्रीन करून ते असं काही दिसेल. हे झाल्याने तुम्हाला मीडियामध्ये जाऊन तुम्हाला अजून एक इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. त्याची लिंक पण सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये देतो. हा व्हिडिओ ॲड करून घ्यायचा. याला फुल टू स्क्रीन करून याची बेंडिंग टू स्क्रीन करायचं आहे. याची बेंडिंग टू स्क्रीन करून तुम्हाला जे आपले सॉन्ग आहे ते ॲड करून घ्यायचं आहे. माझं सॉन्ग साऊंडमध्ये आहे, मी ते साऊंड ॲड करून घेतो. ते ॲड करून मी एक्स्ट्रा ऑडिओ करून सॉन्गला डिलीट करून घेतो. माझं सॉन्ग पण ॲड झालेलं आहे. जे सॉन्ग ॲड झाल्याने जे तुमचा एक्स्ट्रा पार्ट आहे ते कट करून घ्यायचा. एक्स्ट्रा पार्ट कट करणे झाल्याने तुम्हाला एक मीडियामध्ये येऊन जी आपली लेअर आहे ती पण ॲड करून घ्यायची आहे. त्याची पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन डाउनलोड करू शकता. याला पण फुल टू स्क्रीन करून बेंडिंग टू स्क्रीन करायचं आहे. हे सर्व झाल्याने तुम्हाला चॅनलचा लोगो ॲड करून घ्यायचा आहे. ती पण ॲड करून घेऊया. माझा लोगो झाले की लोगोला छोटा करून या इमेजला शोभेला PNG लावायची आहे. ती पण ॲड करून घेऊया. नवरी नावाची तिला असे ठेवून टाकायचं आहे. आपलं स्टेटस तयार झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा भावांनो. चॅनलला सबस्क्राईब करून टाका. त्याच्यानंतर व्हिडिओ सेव्ह करून घ्या.